नमस्कार, माझे नाव हर्षिता अभयकुमार वांजुळे. मी इयत्ता 6वीत शिकते. माझ्या शाळेचे नाव तानोळी हायस्कूल तानोळी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. मी आज तुम्हाला एक प्रयोग करून दाखवणार आहे. त्या प्रयोगाचे नाव आहे घनतेचे परिणाम. त्यासाठी लागणारे साहित्य: मीठ, 2 लिंबू, 2 ग्लासमध्ये साधं पाणी. सर्वात प्रथम आपण हे 2 लिंबू 2 ग्लासमध्ये घालून घेऊयात. तुम्ही पाहू शकता की पाण्याची घनता कमी असल्यामुळे दोन्ही लिंबू तळाशी गेलेले आहेत. आता आपण एका ग्लासमधील लिंबू काढूया आणि मीठ घातल्यानंतर त्याचा काय परिणाम होतो ते पाहूया. तुम्ही पाहू शकता की जे साधं पाणी आहे त्या पाण्यामध्ये जे आपण लिंबू घातले ते खाली गेलेलं आहे आणि मिठाच्या पाण्यामधलं लिंबू वर तरंगत आहे. म्हणजेच जे साधं पाणी आहे त्याची घनता लिंबूपेक्षा कमी आहे आणि मिठाचं पाणी आहे त्याची घनता लिंबूपेक्षा जास्त आहे. म्हणजेच साध्या पाण्याची घनता कमी असते आणि मिठाच्या पाण्याची घनता जास्त असते. धन्यवाद.